सो आज आपण बघणार आहोत की तुम्ही कोणत्याही ओकेजनला अगदी 10 मिनिट्समध्ये कसं रेडी होऊ शकता। सो आज मी तुम्हाला हा सॉफ्ट ग्लॅम लुक दाखवणार आहे।
सो फायनली मी हा लुक क्रिएट केला आहे. तुम्हाला जर हा लुक आवडला असेल तर लोकमत सखी फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. थँक्यू.